जय शिवराय मित्रांनो, आज आपण स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, एकदम खतरनाक आपला व्हिडिओ झाला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. आपण असेच व्हिडिओ पुढे आणत राहू. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. अलाइट मोशनमध्ये आल्यावर इथे प्लसचं बटन दाबून आपण 1.1चा रेशो सेट करून क्रेडिट प्रोजेक्ट करून घेऊ. क्रेडिट प्रोजेक्ट केला व्हिडिओ प्लसचं बटन दाबून घ्यायचं. प्लसचं बटन दाबल्यावर परत इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. त्याच्यानंतर मी तुम्हाला मी हे दिले आहे, पाहू शकतात. ते तुम्ही घेऊन टाका, असं घेऊन टाकायचं. ते सापडून असे घेऊन टाकल्यावर आपण प्लस दाबून घ्यायचं, घेऊन टाकायचं. घेऊन टाकल्यावर असं मी तुम्हाला हे दिले, अशी साईज मोठी करून घेऊ. त्यानंतर पाहून घ्यायचा. त्यानंतर आपण ॲड करून घेऊ. ॲड करून घेऊ आपण. ॲडिओ पाहून घ्यायचं कुठे आपण. मी तुम्हाला लिंक दिली आहे, ॲडिओची लिंक दिली मी तुम्हाला. अशी घेऊन टाकायची तिकडं. तर हे इकडं सरकून घेऊ. एकदम कडाला आलं का इथे परत आपण प्लसचं बटन दाबून वॉलमध्ये जायचं. वॉलमध्ये आल्यावर मी तुम्हाला अशी एक ही दिली आहे, पाहू शकता तुम्ही. ती अशी सरकार नावाची ही दिली, ती अशी घेऊन टाकायची. अशी घेऊन टाकली का, अशी घेऊन टाकल्यावर आपलं बरोबर लागलंय पाहून घ्यायचं. त्याच्यानंतर गाणं लावून पाहून घ्यायचं कुठं आपल्याला ती लावायची आहे, पाहून घ्यायची. पाहून घ्यायची. 10 सेकंदापर्यंत आपल्याला ठेवायचं. इथे 10 सेकंद, इथे 10 सेकंदापर्यंत आपण ठेवून घेऊ. एकदम इथे अशी वाढून घ्यायची. वाढून घेतल्यावर ती नीट लावून घेऊ आपण. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं. ती बरोबर हाईक पाहून घ्यायची. अशी लावून घेतल्यावर बरोबर चिकून करून घ्यायची. त्यानंतर 10 सेकंदाच्या पुढे यायचं. 10 सेकंदाच्या पुढे आलं का इथे यायचं. इथं आलं का इमेज ऑरमध्ये जायचं. इमेजमध्ये आलं का मी तुम्हाला असे अमिताभ बच्चनचे इमेज दिले, ते घेऊन टाकायचे. अशी हा एक इमेज आहे, असं घेऊन टाकायचा. त्याच्यानंतर हे झूम असं मोठं करून घ्यायचं. मोठं केल्यावर बरोबर असं घेऊन टाकायचं. त्याच्यानंतर ते गाणं पाहून आपण इथं घेऊन टाकायचं. ते असं इथं घेऊन टाकायचं 15.15 सेकंदपर्यंत. परत इमेजमध्ये जायचं. इमेजमध्ये गेल्यावर व्ह्यू हॉलमध्ये जायचं. व्ह्यू हॉलमध्ये आल्यावर इथे परत डाउनलोड ह्याच्यामध्ये जायचं. आपण ते डाउनलोड करूया तिथून. त्याच्यानंतर प्लसमध्ये जायचं. आपण ते इमेज घेऊन टाकायचं. इमेज घेऊन टाकल्यावर त्याचं गाणं पाहून घ्यायचं. कुणावर आहे पाहून घ्यायचं. इथावर घेऊन टाकायचं. असं इथं घेऊन टाकू आपण. इथं घेऊन टाकू पहिले, मग गाणं पाहू अजून आपण. इथं घेऊन टाकू. असं इथं घेऊन टाकायचं. असं इथं घेतल्यावर परत व्हिडिओ पाहून घ्यायचं. व्हिडिओ पाहून घेतल्यावर आपण त्याच्यानंतर इथे याचे 2 भाग करून घेऊ आपण. 2 भाग करून घ्यायचे. 2 भाग केल्यावर याला वरती घेऊन टाकायचं. वरती घेतल्यावर याला इफेक्ट्समध्ये जायचं. इफेक्ट्समध्ये आपलं बेंडिंगमध्ये जायचं. बेंडिंगमध्ये गेलं लाईटमध्ये जायचं. लाईटमध्ये गेलं स्क्रीनमध्ये जायचं. आणि याची ऑपेसिटी एकदम कमी करून घ्यायची. पाहून घ्यायचा एकदम भारी आपला व्हिडिओ लागलाय का नाही. इफेक्ट्स. त्याच्यानंतर परत याला आपण अजून एक ॲड करून घेऊ. ॲड करून घेतल्यावर इमेज व्हिडिओमध्ये जायचं. व्हिडिओमध्ये गेल्यावर मी तुम्हाला त्याची लिंक दिली, ती घेऊन टाकू आपण. अशी तो व्हिडिओ दिला मी तुम्हाला, तो घेऊन टाकायचा. त्यानंतर तो 1 मिनिट असा तो व्हिडिओ आहे, तो घेऊन टाकायचा तो. त्याच्यानंतर याला आपण बेंडिंगमध्ये जाऊ. बेंडिंगमध्ये गेल्यावर लाईटनमध्ये गेल्यावर स्क्रीन, नंतर थोडं असं. त्याच्यानंतर आपण इफेक्ट देऊन टाकू. इफेक्ट द्यायला आपण मी तुम्हाला काय असे, तर काही आपण टेक्स्टमध्ये जायचं. टेक्स्टमध्ये गेल्यावर इफेक्ट्स दिले मी तुम्हाला काही असे, ते इथं ॲड इफेक्ट्समध्ये जाऊन आपण घेऊन टाकू. घेऊन टाकल्यावर मी पेस्ट करून टाकतो. पेस्ट करून घेतल्यावर आपल्याला लागलं आहे, पाहू शकता तुम्ही.
एकदम भारी इफेक्ट्स लागले आपल्या, एकदम भारी लागलाय. त्यानंतर भावांनो मॉडेलचा फोटो द्यायचं. मॉडेलचा फोटो घ्यायला त्याला पण आपण पेस्ट इफेक्ट करून घेऊ, तेच इफेक्ट असे. त्याच्यानंतर परत आपण त्यानंतर भावांनो दुसऱ्या फोटोला आपण दुसरे इफेक्ट देऊ. पेज इफेक्ट करून दुसरे इफेक्ट आपण घेऊन टाकू, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर भावना आपला व्हिडिओ झालाच आहे. त्यानंतर फक्त एक आपल्या नावाचा लोगो लावून घेऊन त्यानंतर आपला व्हिडिओ झाला आहे. तर नावाचा लोगो तुम्ही तयार करून घ्यायचा, असा तयार करून घ्यायचा. एकदम भारी आपण नावाचा लोगो तयार केले ते पाहू शकता तुम्ही असे. त्याच्यानंतर तो छोटा करून घ्यायचा. छोटा करून घातल्यावर थोडासा इथे कडं लावून घे, छोटासा कसं करून घ्यायचा. त्यानंतर इथे लावून घ्यायचा. नंतर भावनो हा आपल्याला पूर्ण व्हिडिओसाठी लागतोय, तर इथे घेऊन टाकायचा. इथं घेतल्यावर आपण आपलं तिथं मॉडेलचं फोटो आहे तिथंच गाणं सगळं तिथंच घेऊन टाकू आपण. नंतर बाकी सगळं कट मारून घ्यायचं. कट मारून घातल्यावर इथे आपला व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. भावनो व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, तुम्हाला आवडेल. भावांनो तुम्ही आपला व्हिडिओ पाहिलाच असेल, एकदम खतरनाक व्हिडिओ झाला आहे. तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. तर आपण असेच व्हिडिओ आणत राहू. जय शिवराय.